आज मी करणार आहे वेगळं असं काहीतरी, ते म्हणजे व्हेज कटलेट, जे तुम्ही ब्रेकफास्ट बरोबरही खाऊ शकता. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे मी आता गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यावर छान तेल गरम करून घेते. आता त्यात मी छान बारीक चिरलेला कांदा ॲड करते. आता तो छान परतवून घेते. आता त्यात मी छान बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करते. आणि आता इथे मी बटाटा घेतला आहे, त्याची छान सालं काढून घेते आणि हा छान किसणीवर किसून घेते. आणि त्यात थोडं पाणी टाकून छान भिजत ठेवते. आणि त्यानंतर हा जो किसलेला बटाटा आहे तो मी यात ॲड करते. आता मी इथे गाजर घेतले आहेत, त्याची छान सालं काढून घेते. आणि त्यानंतर छान ते किसणीवर किसून घेते. आता छान माझा गाजर किसून झालेला आहे, तो किसलेला गाजर मी आता ॲड करते. आता हे छान मिक्स करून घेते. आता त्यात मी चिरलेली कोथिंबीर सुद्धा ॲड करते. आता त्यात मग थोडंसं पाणी टाकते, कारण सर्व ज्या भाज्या घेतलेल्या त्या कच्च्या होत्या, त्यात छान पाणी टाकून शिजवून घेते. आता त्यात मी थोडासा साधा मसाला ॲड करते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी धना पावडर, जिरा पावडर आणि मिरी पावडरसुद्धा ॲड करते. आता त्यात मी थोडं हिंग, हळद आणि थोडासा चाट मसाला ॲड करते. आता हे छान पुन्हा मिक्स करून घेते. आता इथे मी छान एक अर्धा वाटी रवा घेतला आहे, तो त्यात ॲड करते. त्याला छान मिक्स करायचं आहे. त्यात थोडंसं मी चवीपुरतं मीठ ॲड करते. आता इथे मी एक छोटी वाटी बेसन घेतलं आहे, ते सुद्धा ॲड करते. छान मिक्स करायचं आहे हे. आता इथे मी छान एक मोठी वाटी पोहे घेतले, ते पोहे छान मिक्सरला लावून त्याचं पीठ करून घेतलं आहे. आणि ह्या तयार पोह्याचं पीठ मी आता त्या ॲड करते आणि छान हे मिक्स करून घेते. आता हे थोडंसं आटसर घट्ट वाटतं आहे, म्हणून त्यात मी किंचितचं पाणी टाकते आणि पुन्हा छान मिक्स करून घेते. छान गॅसवर परतवून घ्यायचं आहे. आता हे माझं मिश्रण कटलेटचं ऑलमोस्ट रेडी आहे. इथे मी एका प्लेटमध्ये छान तेल काढून त्याला छान तेलाचा हात लावून घेते. आता हे तयार केलेलं मिश्रण मी आता ॲड करते. आता हे छान वाटी घेऊन या प्लेटमध्ये छान सेट करून घेते. आता हे छान थोडं थंड होऊन जायचं आहे आणि थंड झाल्यावर त्याला छान सुरीला तेल लावून त्याच्या छान हव्यात अशा वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जो हवा तो शेप देऊ शकता. आता हे मस्त माझे कटलेटचे शेप रेडी आहेत.
आता मी ते साईडला पुन्हा गॅस चालू करते, त्यावर छान पॅनवर तेल गरम करायला ठेवते आणि तेल गरम झाल्यावर हे तयार कटलेट त्यामध्ये ॲड करते. हे छान दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचं आहे. आपण सगळ्या भाज्या कच्च्यात घेतल्या होत्या, त्यामुळे जरा जास्त फ्राय करायचं आहे, नाही तर त्यातून कच्चं राहील. त्यामुळे छान दोन्ही साईडने पलटवत राहायचं आहे. त्यांना असा छान गोल्डन कलर आला पाहिजे. आता माझे कटलेट ऑलमोस्ट रेडी आहेत तळून. त्यांना छान कलर आलेला आहे. तुम्ही छान सॉसबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतात, लहान मुलांनाही आवडतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.